तारखेला धुळे नंदुरबार विधान परिषदेची निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण होते आहे। त्या दिवशी मतदान आहे। आघाडीकडनं अभिजीत पाटील हे उभे आहेत आणि भाजपकडनं अमरीश भाई पटेल यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे। निश्चितपणे आघाडीचा उमेदवार हा विजयी होईल अशी मला खात्री आहे। त्याचं कारण एवढे वर्ष पटेल साहेबांकडे उमेदवारी होती, उमेदवार होऊन ते राहिले, पण कोणत्याही तालुक्याला निधीच्या बाबतीत न्याय मिळालेला नाही। त्यामुळे धुळे असेल, नंदुरबार असेल, तळोदा असेल या ठिकाणी थोडीशी त्यांच्या बाबतीत नाराजी बोलली जाते आणि एक नव्या चेहऱ्याला, नवीन उमेदवाराला संधी द्यावी असं जनमानसामध्ये जे काही उमेदवार आहे, जे काही मतदार आहे त्यांच्यामध्ये ही बोललं जात आहे। त्यामुळे 100% अभिजित पाटलांचाच विजय होईल याची मला खात्री आहे। महाविकास आघाडीमधले जे मतभेद आहेत नेत्यांमधले, त्याच्यावर काय परिणाम होईल का? नाही, मतभेद हे वैचारिक मतभेद असतात। ज्यावेळी निवडणूक असते त्यावेळी सगळ्यांना एकत्र राहावं, तर निश्चितपणे आघाडीतलं कोणी जरी असेल ते वरून आमचं ठरलेलं आहे। आघाडीच्या नेत्यांच्या मते शरद पवार साहेब असतील, नंतर मग थोरात साहेब असतील किंवा मग संजय राऊत साहेब किंवा आपले उद्धवजी मुख्यमंत्री साहेब असतील, या सगळ्यांचं ठरलं आहे की कुठल्याही परिस्थितीत मतभेद बाजूला ठेवा आणि आघाडीच्या उमेदवाराला विजयी करा।